हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे सोनूज फॅशन डिझायनर्स 11मध्ये. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा एकदा मी छान असं तुमच्यासाठी आरीवर्कचं कलेक्शन घेऊन आलेले आहे. तर ते तुम्हाला कसे वाटले कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तेही करून ठेवा, म्हणजे तुमच्यापर्यंत छान छान असे व्हिडिओज येत राहतील. आणि तुम्हाला याच्या पुढचा व्हिडिओ कशा प्रकारचा हवा आहे हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. मी तुमच्यासाठी नवनवीन डिझाईन्स घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते. तर तुम्हीही मला सपोर्ट केला तर मला आणि छान वाटेल. मी अजून तुमच्यासाठी छान छान असे व्हिडिओज घेऊन येत जाईल. तर त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवायला विसरू नका. आपण दरवेळी जरदोशी किंवा असे वेगवेगळे कटवर्कचे वगैरे ब्लाऊज बनवत असतो. आणि ह्याचे जर तुम्हाला ट्युटोरियल्स हवे असतील तर नक्की एकदा कमेंट करा. मी असे ट्युटोरियल्स घेऊन येत जाईल. थँक्यू फॉर वॉचिंग. बाय.